आता आपण श्री राजेंद्र मल्हारी नरुटे साहेब, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथं आपण आलेलो आहोत. त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. त्यांनी मक्यासाठी आपलं नेटसर्फ कंपनीचं जैविक प्रोडक्ट ह्याचा वापर केलाय. कशा पद्धतीने वापर केला आणि त्यांना काय काय रिझल्ट मिळाला त्यांच्या तोंडात जाणून घ्या. नमस्कार साहेब. नमस्ते. काय ओळख म्हणला आपली? राजेंद्र मल्हारी नरुटे, मुक्काम पोस्ट माळेवाडी अकलूज. माळेवाडी अकलूज. तर ह्या तुम्ही मक्यासाठी आपलं काय काय प्रोडक्ट वापरलं? मक्यासाठी फक्त मी रासायनिक एकच डोस घेतला. बरं, दरवर्षी मी 2 डोस घेत होतो. बरं, ह्या वर्षी एकच घेतला फक्त. एकच डोस घेतला. 10-26 एरिया फक्त एकदाच टाकला. एकदा चांगला मग 50% कमी केलं. बरं, मग त्यानंतर आपलं जैविक काय फवारणी केली? जैविक काही बायो स्टीमरीच आणि बायो 99 बायो 99 ही फवारणी एकत्र केली. हा, ते दोन्ही मिळून फवारणी केल्यामुळं तुम्हाला फरक काय काय जाणवला? फरक एकदम काळोखी वाढली आणि पानांची जाडी पण जास्त वाढली. बघा, आता पानाची रुंदी जर म्हणाल तर बघा, पान किती मोठं आहे. म्हणजे रुंदी पण अशी जास्त वाढली. पानाची रुंदी बघितली तर एक जर पान, आता जाधव साहेब थोडं पुढे या. बघा, इथं जर बघितलं आपण, ही 4 बोट आणि हे जर बघितलं तर ही 3 बोट, म्हणजे 4 आणि 3 7 बोट पान आहे. म्हणजे पानाची रुंदी दिसते, काळोखी तर आपल्याला एक नंबर दिसते. कारण का पिकामधलं सगळ्यात महत्वाची गोष्टी 2 आहेत. एक, पान चांगलं पाहिजे, मुळी चांगली पाहिजे. कारण पान हे अन्न तयार करण्याचं काम करतं. तर अन्न तयार करण्याची क्षमता जर वाढली तर पिकाची ग्रोथ ही नक्की वाढणार आहे. तरी 2 फवारण्या घेतल्या तुम्ही, स्टीमरीच आणि बायो 99. 2 फवारण्या घेतल्यामुळे पानाची काळोखी, रुंदी एक नंबर वाटते. आता पण तुम्ही जेवढं काय मकाचं उत्पादन घेताय, असा रिझल्ट तुम्हाला कधी मिळाला होता? नाही, कधीच नाही. असा रिझल्ट एवढा कधी मिळाला नव्हता कधी मिळाला. हा, त्यानंतर तुम्ही आता ही फवारणी घेतल्यामुळे रिझल्ट ग्रोथ दिसते तुम्हाला. उत्पादनामध्ये वाढ वाटेल का तुम्हाला? हो, वाढेल. उत्पादनामध्ये दरवर्षीपेक्षा नक्कीच उत्पादनामध्ये वाढणार. कारण पिकाची ग्रोथ वाढ बघून जर बघितलं, उत्पादन नक्की वाढणार आहे. तुम्ही कांद्यासाठी पण वापरलं होतं? हो, कांद्यासाठी सुद्धा वापर. कांद्यासाठी वापरल्यामुळे तुम्हाला फरक काय काय मिळाला? कांद्याला रासायनिक खते फक्त किती एकच डोस झालाय. बर, आणि हे जर आपले स्टीमरीच बायो 99 2 डोस झाले. 2 फवारणी घेतल्या. 2 फवारण्या आता फवारणी घेतल्यामुळे फरक काय काय वाटतं तुम्हाला? फरक काळोखी पण ज्यादा आली आणि कांदा असं लवकर तजेलदार दिसतो. तजेलदार दिसतात. तर बघा, कांद्याच्या पाती दिसते द्या. बघितलं तर आपल्याला काळी झाड पाती दिसते द्या. काळोखी पण आली आणि एकदम काळाभोर दिसतो. काळाभोर दिसतोय. आणि करपलेलं वगैरे आता कुठं दिसत नाही. आता आपण बघितलं की शेजारचे पण काय प्लॉट तुमचे आहेत, त्या प्लॉट मध्ये तिथं शेंड करपलेले दिसते. शेंड करपलेले इथं दिसतंय आपल्या तसं प्लॉट मध्ये? एकही नाही. एक हे कुठले दिसले ना? जाधव साहेब थोडं इकडे दाखवा, की जेणेकरून कांद्याचे बघा काळुकी वगैरे ग्रोथ खूप चांगल्या पद्धतीने दिसते. जेणेकरून ह्याच्यामुळं स्टीमरीच जैविक शेती ही काळाची गरज आहे. तुमची आमची गरज राहिली नाही तर काळाची गरज आहे. आपले जे दुसरे जे शेतकरी बांधव आहेत, मका करणार असतील, कांदा करणार असतील, ऊस करणार असतील, जैविक शेतकरी बांधव आहेत, त्यांना तुमचा जैविक औषधाबद्दल काय सल्ला असेल? नाही, सगळ्यांनीच वापरायला पाहिजे. चांगलं आहे हे, रासायनिक खतापेक्षा चांगलं आहे. रासायनिक खतापेक्षा चांगलं चांगलं आहे. आता रासायनिक खताबद्दल तुमचं मत आहे काय? रासायनिक खतामुळे साईड इफेक्ट व्हायला लागले? हो, व्हायला लागले. बरोबर आहे. माती खराब व्हायला चालली. म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये जैविक वापरणं गरजेचं आहे. बरोबर. म्हणजे जैविक वापरलं तर जसं तुम्हाला रिझल्ट आला, जर त्यांनी वापरलं त्यांना पण रिझल्ट येणारच. 100% येणार. तुम्ही ह्या औषधाबद्दल समाधानी आहे का? हो, आहे. तिथून पुढे वापरणार राहणार. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. औषध वापरा, रिझल्ट चांगल्या पद्धतीने येऊ. जैविक शेती करूया आणि भूमातेला आपल्या वाचवूया. बायोफिट सुपर हिट आणि हे एक मिशन घेऊया. आणि जैविक शेती ही काळाची गरज आहे, तुमची आमची राहिलेली नाही. कारण जैविक वापरलं तरच आपली माती सुपीक होणार आहे, तरच आपलं उत्पादन नक्की वाढणार आहे. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.